कुडामध्ये पोहोचलो आणि आपल्याला जायचं आहे अमान फुटवेअरमध्ये. वाहना इकडे आहे, चला. फायनली जस्ट आम्ही पोहोचलोय आत्ता आणि आता टाइम झालेला आहे करेक्ट 12:56 झालेली आहेत. तसे बऱ्यापैकी लवकरच आलोय. इकडे या साईडला मॅचचं आयोजन आहे, आम्ही आता जाणार आहोत तिकडच्या साईडला. आमच्या मंडळातर्फे खूप खूप असं स्वागत. आणि आता त्याने आपली जी फलंदाजी आहे ती ते दाखवायची आहे, कारण त्याने बरेचसे व्हिडिओ बरेचसे लॉग तो टाकतो यूट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्राम. तर आता पाहूया त्याचं इथे कौशल्य दिसतंय की फलंदाजी करतोय की नाही. पहिला मंडे आम्ही काही गेलोच नाही. आत्ता हा खायचा टाइम झालेला आहे करेक्ट. मला सांगतो घड्या गेला, स्विच ऑफ झाला. 4:39 झालेले आहेत आणि आता आम्ही काहीतरी खाणार आहोत. आणि एक काकी भेटले आम्हाला आणि त्यांनी विचारलं सहज की काय खाल्लात की नाही. आणि आम्ही बोललो कुडावरनं आलो, तर एवढ्या लांबून आला. तर ते बोलले तुम्हाला काहीतरी आणून देते म्हणून. ते गेले आहेत आता, लाडू आणून देते म्हणून बोलले. तर खूप मोठं मन लागतं अशा गोष्टी करायला मंडळी. कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी पहिलं तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आज आउटफिट असा आहे, तुम्ही वेगळ्या लुकमध्ये बघताय. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल की आम्ही क्रिकेट खेळायला सुद्धा जातो. आणि या वर्षीची सगळ्यात पहिली टुर्नामेंट आज आहे. आजपासून आमच्याकडे क्रिकेटला आरंभ झालेला आहे. खूप जबरदस्त वाटते, एकदम भारी. सो निघायचा टाईम झाला आहे आता. पहिली गोष्ट तर आपण जाणार आहोत मंदिरात पाया पडायला. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला आता कळेल कसा कसा आजचा प्रवास होणार आहे, कुठच्या गावात जातो आहे ते पण तुम्हाला जाता आताच सांगतो. आता निघूया, टाईम झाला आहे करेक्ट 11:15. जाऊया, चला. बाबू पण रेडी, चला. पिशी घेतलं. मंदिरात तर पाया पडून झालेला आहे आणि आम्ही आता परत एकदा निघालोय. आपल्याला आता पहिली गोष्ट तर कुडामध्ये जायचं आहे आणि मला घ्यायचे आहेत शूज आणि आणायला पण घ्यायचे आहेत. तर बाबूने घेतलं. कुडामध्ये पोहोचलो आणि आपल्याला जायचं आहे अमान फुटवेअरमध्ये. वाहना इकडे आहे, चला. जरा शूज दाखव. डायरेक्ट शूजच्या सेक्शन मध्ये आलोय आपण. तर आपण सिलेक्ट केलेले आहेत हे तुम्ही बघू शकताय. आनाने पण सेम टू सेम पॅटर्न घेतले, फक्त नंबरचा डिफरन्स आहे. माझे 9 नंबरचे आहेत आणि आनाचे 8 नंबरचे. ओके, विथ सॉक्स. तर घातल्यानंतर ओव्हरऑल लुक असा दिसतोय, तुम्ही बघू शकताय. परफेक्ट फिटिंग. ओके, रेडी. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे बाबू. गेलो बाहेर पण येलो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता चप्पल घेऊन जाऊ. आता पिशवी घेतलो. हा ना, जरा याच्यात पिशवी दे. आता आपला काही थांबायचं नाही म्हणजे. आता लेट्स गो. नवीन दिलं नाही. चला, आपले सगळेजण भेटलेले आहेत. आता हे बघा, हे हायवेला पुढे येऊन थांबलेले. आता आपण सगळे निघणार आहोत मस्त. तर आपण कुठे चाललोय तर मंडळी, आपण कुठे चाललोय तर आपण चाललोय सावंतवाडी तळावड्यामध्ये. गेल्या वर्षी पण गेलेलो. गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल किंवा नसेल तर माहिती नाही, पण आता तुम्हाला बघायला मिळणार आहे की आमच्या इकडे अंतरराष्ट्रीय टुर्नामेंट आहे. वातावरण
असतं. तुम्हाला 100% मजा येणार आहे. आणि जे क्रिकेटचे चाहते आहेत ना, ज्यांना क्रिकेट आवडतं त्यांना तर एकदमच मजा येणार आहे भारी. बघूया किती वाजता पोहोचतोय. आता टाईम झालेला आहे मंडळी करेक्ट दिसत नाही, 12:15 वाजलेले आहेत. बघूया किती वाजता पोहोचतो. फायनली जस्ट आम्ही पोहोचलोय आत्ता. आणि आता टाईम झालेला आहे करेक्ट 12:56 झालेली आहेत. तसे बऱ्यापैकी लवकरच आलोय. इकडे या साईडला मॅचचं आयोजन आहे. आम्ही आता जाणार आहोत तिकडच्या साईडला. मस्त वातावरण एकदम भात भाई दादा सुकला मरे व्यवस्थित. खाली तर सुकला व्यवस्थित. कसला वाटतंय बघा म्हणजे एक नंबर. ट्रॅव्हलिंग वगैरे तिकडे तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर. सो 2 मिनिटं रेस्ट करूया. आता आल्याला लगेच जात नाही. चालू होणारा सामना मोदीवर सावंतवाडी षटकातील पहिला चेंडू सूर्यप्रकाश खेळून काढतोय. 2 बायगोळ आहे तो ओंकार. 2 धावा 2 धावेने धावसंख्या वधारते 4 अशी. सुरेख फटका कवचच्या दिशेने. स्वर चेंडू मध्ये धावसंख्या वधारते 2 धावा. ओंकार पालव याचं आमच्या मंडळातर्फे खूप खूप असं स्वागत. आणि आता त्याने आपली जी फलंदाजी आहे ती ते दाखवायची आहे, कारण त्याने बरेचसे व्हिडिओ बरेचसे लॉग तो टाकतो यूट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्राम. तर आता पाहूया त्याचं इथे कौशल्य दिसतंय की फलंदाजी करतोय की नाही. पहिला चेंडू अतिशय सुरेख असं काम करतोय ओंकार पालव. चांगले व्हिडिओ असतात. मी पण त्याचा एक फॉलोअर्स आहे. तरी पहिला चेंडू घेऊन येईल आणि ओंकार पालव मात्र बघूया व्हिडिओवर तो अतिशय सुरेख असं काही बोलत असतो. चेंडू सुरेख फटका इथे अतिशय उत्कृष्ट फटका खेळून 2 धावा धावून पूर्ण करतोय. आणि या 2 धावांनी धावता खोलतोय स्वतःच वैयक्तिक आणि संघाचं तो म्हणजे ओंकार पालव. तरी दुसरा चेंडू थोडस गोलंदाज मला इथं दबावाखाली दिसतोय. मात्र ओंकार पालववर कोणताही दबाव नसेल, कारण अजूनही 16 धावांची आवश्यकता आहे विजयासाठी. फटका आणि इथे 2 धावा धावून पूर्ण. आणि तिसरी धाव खराब अशी फेकी आणि या खराब फेकीच्या मोबदल्यात 3 धावा करतायत दोन्ही फलंदाज. तिसरा चेंडू सुरेख फटका 2 धावा धावून पूर्ण. आणि तिसरी धाव अतिशय सुरेख असं रनिंग बिटवीन द विकेट 6 धावा. कव्हरच्या क्षेत्रामध्ये चौकार. ओंकार पालवच्या बॅटमध्ये सुरेख असा खणखणीत चौकार. आणि चौकारांची गोलंदाज सुरेख फटका. फायनली आमची मॅच झालेली आहे आणि एक मॅच तर आम्ही जिंकलोय. आणि आता वर्षाने आलोय. आता यंदा बॅट पण हातात घेतलेली नाही जास्त, तरी थोडा खेळलोय, जास्त पण नाही. आणि आमच्याकडे जास्त लॉक हँड क्रिकेट स्पर्धा असतात अंडर आमच्या. तर अशा प्रकारे असतं वातावरण. आणि बाकी तुम्ही एरिया तर बघितलं तर तिकडच्या साईडला जाऊया. मला वाटतं नदी आहे, बघून येऊया. एवढं आलो आहे ना. करेक्ट आहोत आपण तळवडेमध्ये. तळवडेमधनं ओंकार रेडकर सिंधुदुर्ग क्रिकेट स्टार त्यांच्या इकडे आहोत. करेक्ट मगाशी घरी जाऊन आलो आहे त्यांच्या. आणि गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल, आमचा एकदम खास मित्र आहे. आमच्या टीममधनं पण कधी कधी खेळतो आम्ही सांगितल्यानंतर. सो त्यांच्या इथे आहे. तर तळवडेमधनं कोण असाल बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. इकडचं वातावरण ओव्हरऑल तुम्ही बघतायच माझ्या पाठीमागे, बघू शकताय. पूर्ण शेतीचा एरिया आणि एवढा जबरदस्त ना, विचारूच नका. सो जाऊया, इकडच्या साईडला नदी आहे, बघून येऊया. मस्त तुम्हाला दाखवतो, मजा येणार तुम्हाला 100%. जी शेती बोलत होतो ती अशा प्रकारे आहे, तुम्ही बघू शकता. आमच्याकडे अशी शेती असते. या 2 मेर आहेत, हा एक कोपरा झाला, बघू शकताय.
आता संपूर्ण कापून झालेला आहे आणि इकडच्या साईडला तुम्ही बघू शकता गवत वगैरे ठेवलेलं आहे बघा आणि लोकांचं काम पण चालू आहे या साईडला ट्रॅक्टर. बघूया इकडनं खाली कुठे जायला वाट आहे नदीकडे. गेल्या वर्षी पण इकडनंच गेलो होतो मला वाटतं, होय ना? एवढा मला प्रेम भेटते ना इकडे आल्यानंतर सुद्धा, एवढं जबरदस्त वाटते ना, भारी. तर खरंच मंडळाचे पहिले तर आभार की तुम्ही एवढं प्रेम देताय आणि आपल्या लोकांचे तर मनापासून नेहमीच आभार. इकडे पेरूचं मस्त झाड आहे, छोटे छोटे पेरू आहेत, बघूया इथे कोण असले तर. नाही असत हे बघ, एक दोन असत पण लहान आहेत. हे बा ना, हे ना गेलो आम्ही, हे बघ वाट, ही बघ नाच गेलो ना आम्ही, इकडनं गेलो. यस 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 यस, ही बघा वाट इकडच्या साईडला जाऊ. एवढा मस्त वाटतं ना चालायला, थंडगार वातावरण एकदम भारी, अमेझिंग. आजचा दिवस वेगळंच, लाईफमधलं एन्जॉय करूचा दिवस. काम धंदे सगळा सोडून नाही, कामात सुट्टी आज रविवार. एक एन्जॉय एन्जॉय मजा करायची एक दिवस. हे बघा इकडनं नदी आहे. गेल्या गेल्या वेळी आम्ही खाली गेलो होतो, फोटो वगैरे काढले होते बसून वरती. गेल्या वर्षी लेट मॅचेस चालू झाले, यंदा लवकर झालेत त्यामुळे जास्त पुढे जात नाही. बघा नदी, पाणी आहे यंदा. एकदम भारी वातावरण, जबरदस्त. लागली भूक, काहीतरी पेट पूजा करूया ना. हो चल, जाऊया. नदी कशी वाटली, कोणाची नदी आहे इकडनं कोण असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि टाइम आता झालाय करेक्ट. इकडे का स्टॉप वॉच चालू झालाय माझा, बंद हो. ओके सेव. ओके 3:20 झालेले आहेत. आणि आल्याची मॅच हरलो ना मंडळी, आल्याची मॅच आम्ही हरलोय ना, ती त्याचं पण थोडासा रेकॉर्डिंग आहे. आमचा स्कोअरच बनला नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हरलो. तर तुम्ही म्हणत असाल की जे जिंकलात तेच व्हिडिओमध्ये टाकले, तसं नाही. जेवढं आता बाबूकडे आहे तो त्याच्या याने जसं रेकॉर्ड करेल तसा मी तर बॅटिंग करायला गेलो. आणि महत्त्वाचं म्हणजे अर्जुन नाही, आमचा मेन बॅट्समॅन, तो मुंबईला आहे कामाला, त्याच्यामुळे त्याला भरपूर आता मिस करतोय आम्ही सगळे. काय ना, खूप कमी आहे त्याची, म्हणजे टीम अशी अपुरी असा जरा त्याच्याशिवाय. एन्जॉयमेंट मस्त वाटतं, भारी. तुम्ही पण जर खेळात जायला नशाल ना तर जावा, मजा करा जीवाची. हीच ती मुंबई. आम्ही तर मजा करीत असतो. एकदम खायला मंडई आम्ही काही गेलोच नाही. आत्ता हा खायचा टाइम झालेला आहे करेक्ट, मला सांगतो घड्याळ गेला, स्विच ऑफ झाला. 4:39 झालेले आहेत आणि आता आम्ही काहीतरी खाणार आहोत. आणि एक काकी भेटले आम्हाला आणि त्यांनी विचारलं सहज की काय खाल्लात की नाही. आणि आम्ही बोललो कुडावरनं आलो, तर एवढ्या लांबून आलात, तर ते बोलले तुम्हाला काहीतरी आणून देते म्हणून. ते गेले आहेत आता, लाडू आणून देते म्हणून बोललेत. तर खूप मोठं मन लागतं अशा गोष्टी करायला मंडई. तोपर्यंत आम्ही खातो थंड. त्याने सहज विचारला मॅच झाली काय नाही, काय खाल्लात काय नाही, तर सगळ्यांसाठी आणायला गेलेत. आता बाकीच्या तिकडे त्यांना पण बोलवूया. आणि मित्र दुकानावर गेलो होतो, त्याला आम्ही थंड आणायला सांगितलं, दाखवतो तुम्हाला. बघा शुभू आमचा थंड आलेला आहे. आता सगळ्यांनी थोडा थोडा वाटून खायचा, प्यायचा. खायचा नाही, प्यायचा. दादा का बोलो, कोण नाना? दादा दादा सात का दादा दादा ऋषी. 3 मेंबर तिकडे गेलेले आहेत, बाकी सगळे इकडेच आहेत. बच्चा पार्टी. मला थोडंसं द्या एकदम. नको जरासच, मला जास्त नको. तर मंडळी या काकींबद्दल बोलत होतो. अरे बापरे. नाव कसं तुमचं काकी, नाव तुमचा सांगा. आता आम्ही परत कधी येऊ काय माहिती, एवढे आठवण तरी राहत काय आमची. आता इकडे लाडू पण. धीरज, हा धीरजची आई ओळखतो. हो. सो मंडळी या गोष्टीला खूप मोठं मन लागतं, जसं की तुम्हाला बोललोय. आता जस्ट सहज आत्ताच ओळख झाली आमची आणि लाडू वगैरे दिलेत. बाकीच्यांना पण बोलून घेतो आता. नको नको, बस बस बस, हे खूप झाला एवढा. ओंकार पालव मस्त. नको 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 नको, चेंडूवर 2 धावा. ऐका बघ का बघ, तर एक गोलंदाजी पुरे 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 पुरे. नको नको नको. धावसंख्येवर धावसंख्या दादा दादा गोलंदाजी 1 धाव.
शॉट रे धाव धाव दादा येतात थांब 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 मला वाटतं हा धाव तरी आला दादा ए नाही ना तो आवड्या तो सुटलो ए शॉट रे सुरेश धाव. फटका पुरे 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 थांबे पुढे जातोय मस्त सुरेश धाव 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 दोन धाव पुरे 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 धाव धाव दादा धाव 2 धाव पूर्ण धाव शक्य गोलंदाजी मार रुपी ओंकार पाटील मस्त रे, shot. दादा, तीन घे, तीन घे. चेंडू जातोय शॉट रे मस्त धाव धाव पुरे, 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 पुरे. थांबे, थांब. 2 धाव संख्येत धाव संख्या होते 2 धावांची गरज असेल मस्त सुरेश फटका बरोबर धाव ये धाव पुढे घरी पोचलं पाय लागलो हा पाय दादा पॅकेज येतं काय का मंडळी टाइम झालेला आहे 6:01 आम्ही फायनलच्या एक पायरी अगोदर हरलोय सेमी फायनलला आणि आता घरी निघतोय. सुरुवात तर एकदम जबरदस्त थोडक्यासाठी हरलोय. नेक्स्ट टाइम आता नेक्स्ट संडे आता डायरेक्ट घरी. A few moments later. फायनली तुम्हाला भेटतोय डायरेक्ट आता घरी, कारण येताना बघितलं तर काळोख झाला आणि रात्रीचं एवढं जास्त काही दिसत नाही मोबाईलमध्ये, म्हणजे क्वालिटी देत नाही चांगला. त्याच्यामुळे नंतर ब्लॉग कंटिन्यू पण केलेला नाही. तर आता घरी पण येऊन बराच वेळ झाला, आंघोळ वगैरे केलेली आहे. तर जाऊया आता मस्त चाय पिऊया. आणि या चाय सोबत आहे वडापाव. या वडापाव खायला. चाय वगैरे तर पिऊन झालेली आहे आणि अशा प्रकारे गेलेला आहे आजचा आपला दिवस. आता खूप दिवसांनी खेळवलं तर पाय वगैरे जरा भरलेत, ते काय नाही 1-2 दिवसात ठीक होतील मस्त. सो आता दमायला तर झालाय, तर जातो मस्त ब्लॉग एडिट करतो, कारण आज लवकर झोपेन. सकाळी उठून जरा लांबच्या दौऱ्यावरती जायचं आहे उद्या. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.